आज आम्ही शेतावर आलेलो आहे आणि आम्ही आज शेतावरती चुलीवर चिकन आणि माशांचे विविध प्रकार बनवणार आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। कांदा पण दाखव चिकन बोलताना आवाज येत असेल आपल्याला। बोला ना, काय काय लावले सांगा। चिकन छानपैकी धुवून घेतले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवले। मग काय आणलं ग? बया कोलबी आणली। पुढे आली का मांजर? कुत्रा आहे कुत्रा। एक मिनिट उभा। मला पाणी पाहिजे, पाणी आण रे बाळा। आहे ना कोथिंबीर? त्या दिवशी इथलीच नेलेली आहे। कांदे खोबरं बिबरं काय ना कापलेलं? हो खिसून कांदेच कापायचे ना। इकडे किती रेंजचा प्रॉब्लेम येतो जरा। नाही मोटर चालू केली का? कोलबी साफ केली आहे, चांगली धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण, पुदिना, एक हिरवी मिरची वाटून टाकली। आता मीठ टाकायचं त्याच्यामध्ये चवीनुसार। थोडंसं टाकायचं, हळद टाकायची बस बस। नाही बारा हळद टाका अजून बस। लाल तिखट टाका, एक चमचा टाका अजून आणि धना पावडर टाका नको बचल। कोथिंबीर टाकली ना, थोडासा टाका, थोडाच टाका बस। तिखट काय मला लिंबू पिळायचं याच्यामध्ये। मॅरिनेट करायचं असं दिसतं ना। आता ह्याच्यात कशी जरा चांगली दिसते, घरची आहे नाही आमची जरा स्ट्रॉंग आहे। स्ट्रॉंग आहे का हळद? मग कमीच टाका। हे पण असं दिसायला कसं लाल आणि हे दिसायला पाहिजे ना, पण ह्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर म्हणजे हिरवं दिसत असेल नाही का? झालं आता ते झालं का? ते मॅरिनेटला ठेवायचं थोडा 1-10 मिनिटं। साफ करून त्याच्यामध्ये आलं, लसूण पेस्ट, लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि मीठ टाकलं आणि लिंबू टाकलं आणि ते ठेवायचं थोडा वेळ मॅरिनेट करायला। ते सेम आहे, ते मोनूसाठी, ते छोट्या लहान मुलांना खाण्यासाठी बोंबील खूप आवडतात, लहान मुलांना छान लागतात। त्यामुळे ह्याच्यामध्ये लिंबू, हळद, थोडंसं लाल तिखट टाकले मुलं खातील त्याप्रमाणे आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकले। आलं लसूण पेस्ट खात असेल तर टाकायची, चांगली लागतात लिंबू। आता चिकनसाठी वाटण तयार करतोय आपण। कांदा कापून चांगला भाजायचा लाल होईपर्यंत चांगला। त्याच्यानंतर याच्यामध्ये खोबरं टाकायचं भाजून, बाजरी भाजली, तांदूळ थोडेसे घ्यायचे भाजून, आलं लसूण, कोथिंबीर, थोडेसे चणे टाकायचे। बांगडे चांगले साफ करायचे, पीस केले त्याचे बारीक बारीक। आतमध्ये थोडी घाण असते, ती साफ करायची चांगली आधी, मग तर कडू लागतो। मग जर चांगली साफ नाही केली तर धुवून घ्यायची चांगली 2 पाण्याने।
ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते चवीनुसार, कसं आपल्याला तिखट लागतं त्याच्याप्रमाणे. हळद टाकते, लाल तिखट, धना पावडर थोडीशी टाकायची चवीनुसार, धना पावडर पण, आणि गरम मसाला. मीठ टाकायचं चवीनुसार. सगळ्या सुक्या फ्राय मच्छीला आपण तेच टाकतो जे आधीच्या. गॅस बंद नका करू, तुमचं सगळं झालं की मी ते कोलबी टाकते. ते चांगलं लावून घ्यायचं याला, आतून पण बाहेरून पण चांगलं. चांगलं अगं जळायला लागले. हे काय मागं घेतलंय जाळ, टाकू का? हां टाक. चिकन झालं? हां शिजले, फक्त रस्सा टाकायचा. ते जरा एकत्र कर. थोडीशी कोथिंबीर पण आण कापून, नंतर लास्टला टाकणार ना. परत परत कशाला द्यायचं? हे राहू दे बारीक गॅसवर रे, याच्यावरच असं फक्त झाकण ते ठेवायचं. त्याच्यातलं पाणी टाक थोडंसं त्याला, त्याच्याला झाकणं. ती काय काय सुरमई आहे, धुतली तिला, आणि आता हळद मीठ लावायचं चांगलं. आलं लसूण पेस्ट, मीठ बघा. हां हो हे बघा. हा टाक. आता अंदाज त्या मिठाचा नाही बाई मला, तूच टाक तेवढा अंदाजाने, लागेल अजून. ते टाक. आता काय टाकू? हळद एवढी टाकू? हा बघू दे का, लई झाली. आमची जरा स्पेशली. आता काय देऊ? मसाला, गरम मसाला आहे ना तो? हो आहे ना, हां खडा मसाल्यातला थोडंसं किंचित एवढं. हां बस, हे एवढी तिखट नसेल. हे ना टाकू? कमी टाक थोडं. हां बस. आलं लसूण पेस्ट आणि मसाला आणि हळद असते. मसाला, हळद, आणि आता पीठ काढायचं, पीठ लावायचं जरा. आता मी मांदेली तळते. खायचं लगेच. बोंबिले खायचे की? फ्राय खायचे लगेच. खायचं. मला वाटलं काय केलं बोंबील ना. तुला आणि वेदांना दोघांनाच आहेत बोंबील. आणि फक्त बघायचं त्याच्याकडे. आपण फक्त बघायचे. बघायला का कच्चे बघता का? मुलाला चालायला. मुलीला चालायला. मी असे उलगडलंच नाही हो पिंकी. ते उलगडले ना मग बरोबर ते त्यांच्याकडनंच घ्यायचं करून. हो का? त्यांना सांगायला लागतं आम्हाला काय तुकडी माहिती करताना नाही. की मध्ये. आणि मला मागायच्याला गावची अय्या काय करतं, स्वयंपाक करते. अय्या हे असल्या निवडून त्याला काढली त्याच्यातून दाणे सोडून मस्त आमची. असं फ्राय सुक आपण चिकन कसं करतो तसं चांगलं फ्राय ओके. सुक्क करायचं कोलबी. खूप सुकी ट्राय करायची का? ओके स्टार्टर कसं खातो ओके. मी म्हणलं नाही starter खायचं. आमच्याकडे 2 दिवस येतोयस ना. म्हणलं मग तुला अजून काय काय येतं रे. तर नाही का नाही तर म्हणे काय येतं तुला रे, इकडे दिस करतो. काटे असतात नाही त्याच्यात नसतात. हाय बोंबील त्यात असते. ते पण नाही, असं साईडने इकडून आणि इकडून खाल्लं की आतमध्ये एक काटा मोठा. आणि ते टाकले तिथं ते हा चुलीवर येते त्याच्यात तर काहीच नाही. काही नाही. एवढं पाणी का अजून केलं रश्शाला. ओढणार नाही ना मागा. नाही नाही
नाही तिखट नका करू. इथून तेवढं तेवढंच होता प्लॅन. हा ना. काय ना कळालं ना ते बटाटा? परत ती आता अगो बाय काय एकेकाचा नंबर लागला. जरा जरा मागून टाका, पुढे जरा त्याचा बॅलन्स लक्षात ठेवा. पाहिजे का अजून टाकायच्या आधी? हा हाय वरच्या वर देऊ का? म्हणजे मोबाईल आतापर्यंत फुल झाला. हा, मग जाऊ दे, काय नाही होत. नाही चालेल हाय ना त्याच्यात चालेल. धर एक ग्लास. म्हणजे याचाच प्रकार आहे पण तो कसा बारीक. काय होतं ते साफ नीट करायला नसतं. ए कैलास हा. एक ताट होतं बघ तिथं कुठतरी. अजून माझ्या भाकरी वस्तूवर बशीतच नाही मग अशी राहिली ना. काही म्हणून कळलं का? नाही काही म्हणून म्हणजे माझ्या भाकरीवर बापू काढायला. आम्हाला खाई म्हणता अर्थ नाही होत ते करणार काय? अगं बाई, गावाला राहून काही उपयोग नाही तुमचा. गावाला गेलं ती करणार आहे कोंबडे. ते लय हे झाली अशी कडक नाही झाली. एक नंतर कधी करा. 7, 8, 9 सुट्टी येते 2. काय मस्त दिसतंय. सुरमई बांगडा ओके हा बांगडा. इकडे काय काय बनवलंय? मांदेली आणि बांगडाच आहे आणि इकडे बोंबील आहे. बोंबील. 2 पिशा काल सोयडे कशाला घेतला रे? स्क्रीन फक्त हे झाल्यामुळे. मुद्दाम पाडला असेल मामी. या. आमच्याच बोललो होतो. उशिरीला दिले. मावशी खा ना तुम्ही हे. ए खा. पोरं शाळेत पुरी शाळेत गेली असतील नाही का? लगेच उन्हाळा सुरू झाला का असते आता? हा मग एवढं उन्हाळ्यात होणार नाही का? लगेच उन्हाळा.